आय लव्ह यू. काय ऐका नाही तू मारलंय की त्या तू काय बोलतेस तुका कळता काय मेल्या तुझी झाली हाडाची काढ आणि तू माका प्रपोज करतस. तू माझ्या बॉडीवर जाऊ नको. मी काय असे तुका माहित नाही असा 2 दिवसात तुका बॉडी करून दाखवायचं. मग ये 2 दिवसांनी. चॉकलेट घेऊन गेला गुलाब ठेवलाय आवरा दामेला थांब का दाखवते 2 दिवसात बॉडी करून. काय रे जिम मध्ये आता मा होय माका होतं होता. जाऊया तुला हातात जाऊया हातात आता न तर. संध्याकाळी जाऊया. संध्याकाळी नको मका 2 दिवसात बॉडी करूची या. अरे माय द्या 2 दिवसात किती बॉडी बनता. होय मी बघलं युट्यूबवर 15-15 मिनिटाच्या व्हिडिओत बॉडी बनवतो. मॅट झालं संध्याकाळी संध्याकाळी जाऊया. असं म्हणतं. हो चल चल संध्याकाळी. दादा नाही ऍडमिशन नवीन ऍडमिशन हा काय कर माहिती आहे नाव लिह तुझं पुरा टायमिंग वगैरे सगळं टाक. महिन्याची फी 500 रुपये 500 रुपये 500 हा 250 नाही होता. 250 अर्धी बॉडी करून देवा मला तुझी. नको नको मका ना 2 दिवसात बॉडी करूची या. 2 दिवसात चल 500 चलती. 2 दिवसात हवी हा. हो. एक काम करे आतमध्ये जाऊन वॉर्मअप द्या कमी येते चल ते या चुकीचा करतो असं नाही करायचं. हे बघ या बघे या तिकडे बेंड आहे ना तिकडे हात पकडायचे तुम्ही पकडलात हात ठेवा गेला पूर्णपणे टाईट केला बॉडी चेस्ट थोडीशी मेंटेन ठेवायची बॅक टाईट करायचा केला स्लो खेचायचा आणि सोडताना पण स्लो सोडायचा. लक्षात ठेवा कंट्रोल असो का त्या घाप खूप भाग खूप नको फक्त एवढा कंट्रोलमध्ये. ओके समजला. चल ये हो गया. easy 4 good come on 5 good easy come on full 6 good full 7 full 8 good. बाय खाली करून दी. होता तुम्ही कोण करतो बघा ना ए भात मार 2 दिवसात बॉडी करूची या. ग्रीप एकदम टाईट पकडायचं डबल सुट्टा लावा नाही पकडलं यो आणि गेलं चेस्ट मेंटेन ठेवायची सरळ वरती जास्त डबल आणि सरळ खाली सरळ वरती सरळ खाली. ओके झालं की परत
सेम बॉडी ओके चल ये हो गया ये डन थांब असं मारू नको उलटा सुलटा ओके उद्या बॉडी दुखतं देवटा व्हायचं नाही समजला आता 2 दिवसात बॉडी करूची अरे त्या 2 दिवसात बॉडी होता मग या नीट मारचं चेस्ट मेंटेन ठेव सर्व खाली घेऊन जा सर्व वरती घेऊन ये हां आता कसा मार बघूया 15 मारूचे का 15 बरोबर मार ते बॉडी जाऊ हवी ना तर केळी आणि अंडी खाऊची लागतात समजला केळी हां सोनियाची काय मनियाची खायची पण का तुझ्या अंगाक लागान दे असा हां अंडी बॉयलर काय गावठी दोन्ही पण खाल्लं तरी चालतात चलता हां. चल. 2 दिवसात जातील ना बॉडी अरे 2 दिवसात बॉडी जाणार ना बॉडी होऊक ना टाइम लागता टाइम नाही जाऊची नाही जाऊची 2 दिवसात नाही होची बॉडी टाइम लागतो चलो नवीन सेट दाखवतो या शेडवर पकडलं सरळ उभं राहायचं सिस्टम ठेवून सर्व वरती सर्व समजला चल बघूया हां वरती सर्व वरती घे सर्व खाली 15 मारायचे काही झालं ना 2 दिवसात त्याला पटवचा असं हे तर हलके असेल हे घेतले तर बॉडी कशी आहे तरी मोठे डोंगे ते घेतले ना बॉडी जाते हे सगळ्यात मोठे दिसतं हे जगात भारी दिसता बरे हे उठ चल माका मारूचा या थांब 2 मिनिटं थांब अरे उठ चल माका मारतो तुका माहिती आहे कसा मारूचा आता नाही असं पाय टाईम ना हा. खाली यायचा जगायचं भारी आवरी माका शिकाय बरे जगायचा तू मारतलं होय मारतो आणि दाखवायचं आहे आकाय बरे हा बघ हे बसलं असं हा बघ पाय टाईम असं काय इतकं वर आहे वर हां बरं वजन कितके दिलंय बदलता आली त्याला कोणतं काम नाही का थांब अरे ह्या काय चुकीचा मारत अरे पहिलं दिवस आहे तुझे पहिल्या शिलेक कसले मारतो तू तुला माहित आहे काय होतं का 2 दिवसात बॉडी करून अरे 2 दिवसात तुझा तुका उठाक जमा नाही चलाक जमा नाही ये चल बाहेर ये दाखव ये कसं असतं माहिती आहे 2 दिवसात बॉडी कधी जाणार नाही पहिली गोष्ट समजला पहिल्या दिवशी लेग कधी मारूचे नसतं समजला कसं असतं पहिल्या दिवशी लेगवर तुझं पूर्ण असतं ना तो बेस असतं बेस तर तू मारलंस ना तर पडतं कसं म्हणून कसा स्टेप बाय स्टेप आपल्याला वर्कआउट दिलं जातं त्याच्यामुळे स्टेप बाय स्टेप करायचं समजलं ना समजलं नक्की 2 दिवसात कधी बॉडी जाऊची नाही समजलं ना रोज जिमला येऊचं लागतला महिनोभर आधी व्यवस्थित शिकायचं लागतला नाही 6 महिने तरी लागते मिनिमम 3-6 महिने लागते आपल्या बॉडीवर समजला ह्याचा काय करूया हे म्हणे बोले 4 व्हीलर अडचा हां बोलायचं माहिती
स्टेप पुढे बोलू चल. जसा तुम्ही बघितलास 2 दिवसात बॉडी कधी होत नाही. ह्या व्हिडिओमध्ये जसा बघितलास तुम्ही अति करू गेलो 2 दिवसात बॉडी बनवू गेलो असं कधीच होत नाही. तुम्ही जेव्हा जिममध्ये जॉईन करता तेव्हा ट्रेनरचा प्रॉपर गायडन्स आणि त्याला विचारा की तुम्ही काय खायचं आणि काय नाही. हां बॉडी ही बनण्यासाठी वेळ लागताच. 2 दिवसात कधीच बॉडी होत नाही, ती पॉसिबल नाही आहे. त्यासाठी रेग्युलर वर्कआउट करा, जिम जॉईन करा. आणि तुमका जर व्हिडिओ आवडलो असाल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुमका प्रॉपर गायडन्सने जर जिम करूची असतात तर आमच्या वेंगुर्ल्या जिममध्ये बॉडी टेम्पल फिटनेसमध्ये जिम जॉईन करा. कॅम्पामध्ये ही जिम आहे. आणि घंटा अजून विसरा ना.